हॅलो ऑल. या मँगो सीझनमध्ये आज आपण बनवूया मँगो केक, जो आपण कुकरमध्ये बनवू शकतो, टोटली होममेड आणि एकदम सोप्या रेसिपीमध्ये. मँगो केक बनवण्याकरिता आपल्याला फर्स्ट इन्ग्रेडियंट जे पाहिजे ते आहे मँगो. इथे मी 2 मँगोज यूज केलेले आहेत आणि त्याला पूर्णपणे स्क्रेप करून घेतलेलं आहे. तर आपण जे मँगो पल्प घेतलं होतं त्याला एका पॅनमध्ये असं ठेवायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर त्याला गरम करायचं आहे. आता आपण यामध्ये 2 टेबलस्पून शुगर टाकणार आणि मी एक हाफ लेमन घेतलेला आहे, त्याचा लेमनचा ज्यूस टाकायचा आपल्याला. जितके पण आपले मँगो पल्प्स आहेत त्याला असं दाबून दाबून एका पेस्ट फॉर्म मध्ये करायचं. तुम्ही इथे याला मिक्सरमध्ये ब्लेंड करून पण टाकू शकता आणि त्यानंतर साखर आणि लिंबू टाकून याला कुक करू शकता. आता तुम्ही बघू शकता की आपली जी मँगो प्युरी आहे ही रेडी झालेली आहे. इथे मी हाफ कप अशी प्युरी बाहेर काढून घेतलेली आहे. ही वाली जी प्युरी आहे आपण याला केकसाठी यूज करणार आणि जी रिमेनिंग आहे हे आपण केकच्या क्रीमिंगसाठी आपण याला यूज करणार. तर आता आपण बनवूया केकचं बॅटर. इथे मी 3 स्पून बटर घेतलेलं आहे आणि 3 स्पून आपलं साधं व्हेजिटेबल ऑइल टाकलेलं आहे आणि याला चांगल्याने आपल्याला मिक्स करायचं. इथे जेव्हा आपण बटर यूज करतो तर एवढं मेक शुअर कराल की बटर तुम्ही बाहेर काढून ठेवलेलं आहे, फ्रीजमध्ये नाही राहायला पाहिजे पूर्ण वेळ, कारण एकदम हार्ड नाही पाहिजे आपल्याला बटर. आणि इथे एक विस्कर यूज करायचा, पण माझ्याकडे विस्कर नाही तर मी एक फोक यूज करायचा आणि याला चांगल्याने मिक्स करायचं. यात आपण टाकूया हाफ कप पावडर्ड शुगर. यामध्ये मी हाफ कप कंडेन्स मिल्क टाकलेलं आहे. कुठला पण कंडेन्स मिल्क यूज करू शकतो आपण इथे आणि याला चांगल्याने मिक्स करायचं. याच्यामध्ये मी 2 टेबलस्पून कर्ड टाकलेला आहे आणि याला अजून एकदा मिक्स करायचं व्यवस्थित. आपल्याला असं एक युनिफॉर्म याची पेस्ट बनवायचं आहे आणि याच्यामध्ये आपण मैदा टाकूया. याच्यानंतर आपण यामध्ये 1.25 कप मैदा टाकलेला आहे आणि 1/4 कप रवा टाकायचा आहे आणि याला चांगल्याने मिक्स करायचं. स्टेप जे आहे ते आपल्याला इथे बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा टाकायचा आहे. तर आपण असं डायरेक्ट बॅटरमध्ये नाही टाकायचं. एक स्पून मी इथे ऑइल घेतलेला आहे आणि बेकिंग पावडर टाकलेला आहे. इथे मी 1/4 टेबलस्पून बेकिंग सोडा टाकणार आणि याला मिक्स करायचं. तर याला एवढं मेक शुअर करायचं आहे की बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा जे आपण 1/4 स्पून घेतलेलं आहे ते व्यवस्थित कोट होऊन जाणार ऑइल आणि त्यानंतर आपण त्याला बॅटरमध्ये टाकून देऊ. इथे मी आपला बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा विथ ऑइलचं मिक्सचर टाकलेलं आहे आणि याला आता व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला. आणि या बॅटरमधला लास्ट इन्ग्रेडियंट म्हणजे हाफ कप मिल्क आणि याला व्यवस्थित मिक्स करायचं. तर हे जे आपलं बॅटर रेडी झालेलं आहे तुम्ही बघू शकता खूप चांगला युनिफॉर्म आहे आणि याची कन्सिस्टन्सी पण अशी काही आहे. तर हे आपण बॅटर जर याला बेक केलं तर हे आपलं नॉर्मल केक बनणार. पण आता इथे आपण मँगो केक बनवत आहे त्यामुळे आपण जे मँगो प्युरी रेडी केली होती मी आता याच्यामध्ये टाकणार आणि व्यवस्थित मिक्स करणार. तर आपला फायनल बॅटरचा मिक्स करण्याआधी मी इथे कुकर माझा रेडी करत आहे. याच्यामध्ये मी आपला नॉर्मल सॉल्ट जे असतो ते लेअर केलेलं आहे खाली आणि लो मिडियम फ्लेमवर ठेवलेलं आहे आणि कवरने त्याला झाकून थोडा वेळ ठेवून द्यायचं तिथपर्यंत आपलं बॅटर रेडी नाही होत. तर इथे तुम्ही बघू शकता की बॅटर रेडी आहे. तुम्हाला याची कन्सिस्टन्सी काही अशी आणायची आहे. तर आपल्याला बेक करायसाठी माझ्याकडे बेकिंग केस नाही आहे तर मी कसं फ्लॅट सरफेस असलेला भांडा घेत आहे
आणि पार्चमेंट पेपर नसेल तर आपण काय करायचं, याच्यामध्ये घी किंवा बटर लावायचं साईडला आणि मैदा त्याच्यामध्ये टाकायचा आणि त्याला स्प्रेड करायचा. तसं कवर करून घ्यायचं मैदा आणि घीनी. आणि याच्यानंतर आपण याच्यामध्ये बॅटर टाकूया. तर आपण याच्यामध्ये आता बॅटर टाकूया. आपलं कुकर आता हीट झालेलं आहे. याच्यामध्ये मी एक लहानशी प्लेट ठेवली होती ज्याच्यावर आपण आपला बॅटरवाला बेसन ठेवणार. तर असं या प्रकारे ठेवायचं आहे आणि मेक शुअर करायचं की वेसल या साईजचं राहणार, ज्याच्याने आपण जेव्हा याची कॅप ठेवू कुकरची ते बरोबर फिट आलं पाहिजे आणि याच्या साईडला पण जागा पाहिजे, सो दॅट गरम हवा याच्यामध्ये व्यवस्थित सर्क्युलेट होणार. तर आपण कुकरची जी वेसल आहे ती काढून घ्यायची आहे आणि याला बंद करायचं आहे. आता लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला इथे 45 मिनिट्स याला असंच राहू द्यायचं. आता आयसिंगसाठी जी आपण प्युरी बाजूला ठेवली होती आपण त्याला आता प्रिपेअर करूया. याच्यामध्ये आपल्याकडे ऑलरेडी आपण याच्यामध्ये लेमन आणि शुगर टाकलं होतं. तर आता इथे फक्त अर्धा वाटी असं पाणी टाकायचं आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि याचं पाणी अजून आपल्याला ओढवायचं आहे. थोडे थिकसं पेस्ट सारखं बनवायचं आहे जो आपण स्प्रेड करू शकतो केकच्या वर. तर आपली प्युरी आता इथे रेडी आहे. आपण याला आता गाळून घेऊया. आपली आयसिंगसाठी जी मँगो प्युरी गाळून घेतलेली आहे ती रेडी आहे. आता आपण याला थंड व्हायला ठेवू रूम टेम्परेचर. तर आपले 45 मिनिट झालेले आहे. आता आपण याला उघडून बघूया. ओके, तुम्ही बघू शकता आपला केक आता कुक झालेला आहे. याच्यावर एक छानशी ग्रेडियंट असं कलर पण आलेला आहे. आता याला आपण काढायचा प्रयत्न करू. याच्यासाठी आपण एक नाईफनी याचे एजेस काढू पहिले आणि त्याच्यानंतर ट्रान्सफर करूया. याला बेसिकली मी खालच्या बॉटमनी काढायची प्रयत्न करत आहे, कारण बॉटममध्ये तो चिपकून जात असतं. याच्यामध्ये जर पार्चमेंट पेपर असेल आपल्याकडे तर ते खूप इझी होऊन जातं, पण आता आपल्याकडे ते नव्हतं म्हणून आपल्याला हे थोडं एफर्ट दिसावं लागतं. तुम्ही बघू शकता की किती छान आपला केक बेक झालेला आहे. साईड्स पण वगैरे व्यवस्थित बेक झालेले आहे याच्यामध्ये. तर मी काही 2 स्पून्स कंडेन्स मिल्क घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये 1/4 कप असा दूध टाकलेला आहे आणि याला आपल्याला मिक्स करू. तर आपलं मिल्क आणि कंडेन्स मिल्कवाला जे सोल्युशन आहे ते रेडी आहे. तर आपल्याला काय करायचं आहे की केकवर पोअर करायचं आहे आणि त्याला आतमध्ये जाऊ द्यायचं. तर जे पण असे क्रॅक्स वगैरे आहे त्याला व्यवस्थित आतमध्ये जाऊ द्या. तर त्याच्याने आतमध्ये पर्यंत असं लिक्विडिटी जाणार, केक मोर स्वीट होणार आणि ग्लॉसीनेस येणार वरती सरफेसवर. आपला मँगो केक इथे रेडी आहे. मी एकदम सिम्पलिस्टिक आयसिंग इथे ठेवलेली आहे. तुम्ही अजून काही क्रिएटिव्ह करू शकता याच्यावर. तर आता आपण याला टेस्ट करूया.